हॅलो एव्हरीवन, माझं नाव श्रीधर चव्हाण आहे. मी वाशिम महाराष्ट्राचा आहे. मी 2021मध्ये मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये पासआउट झालो. त्याच्यानंतर मी जॉबच्या शोधात होतो. माझ्या मित्राने मला रेफर केले इव्हिजन टेक्नोसर्वसाठी. त्याच्यानंतर मी इव्हिजन टेक्नोसर्वचे क्लास जॉईन केले आणि यामध्ये मला खूप काही शिकायला भेटले. त्याच्यानंतरच मला जॉब भेटली. मी आता बजाज ऑटोमध्ये जॉब करत आहे. यामध्ये मला 2.6चं पॅकेज भेटलं आहे. त्याच्यासाठी मी इव्हिजन टेक्नोसर्वचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.